We gon' turn the crib into a club like Hennessy and Buddha screaming thug life. Get it, baby, you know I'm the plug, right? Fucking got a feeling that it's gonna be a long night. Whoa, everything I touch turn cold. Need no introduction cause they know Brit and Mo. I hit the lotto, my motto. Roll up gelato and throttle a couple models staccato who fucking brought up the bottles. I'm gone ham, this ain't even luck, all planned. Y'all know who the fucks I am. Burning bucks, smoke bands. Always been the MO since the start of this. And now I'm on a mission like I'm Artemis. Hey, we gon' turn the crib into a club like Hennessy and Buddha screaming thug life. Get it, baby, you know I'm the plug, right? Fucking got a feeling that it's gonna be a long night. Got a feeling that it's gonna be a long night. Yeah. तर मित्रांनो, तुम्ही आता पेनड्राईव्हचा अनबॉक्सिंग व्हिडिओ बघितला असेल. आता मी तुम्हाला एक्सपिरियन्स यूज व्हिडिओ सांगतोय. आता तुम्ही बघू शकता माझ्याकडे एक पेनड्राईव्ह आहे, तोच आहे तो जो अनबॉक्सिंग केलेला. तुम्ही बघू शकता कसा आहे तो. ऑलरेडी तुम्ही बघितलं इथं ते लावायला जसं जागा आहे. आपण यातून रस्सी इथे टाकू शकतो, आपण लावू शकतो, यातून गळ्यात अडकू शकतो. तर ह्याच्या मागे बी मुद्दा म्हणून हे बघा हे लिहिलेलं आहे 16 GB म्हणून. त्यामागचं कारण म्हणजे माझ्याकडं 8 GBचा एक पेनड्राईव्ह होता पहिला सुरुवातीला. तर त्यामध्ये भरपूर डेटा वाढला. पण काय झालं, डेटा तर वाढला, त्यानंतर त्याच्यावर एक प्रिंट होतं, त्याच्या मागं प्रिंट आहे, प्रिंट लिहिलेलं असतं, कंपनीमधूनच लिहून आलेलं असतं की 16 GB 8 GB असं. पण ते काय झालं, पूर्ण खराब झालं, निघून गेलं ते. तर म्हणजे खराब झालं म्हणजे काय, पेनड्राईव्ह तर चांगलं आहे SanDiskचं, फक्त त्याच्यावर जे लिहिलेलं प्रिंट जे होतं ते निघून गेलं. मग त्यानंतर मग ते समजलं, मग घोळ होऊ नये म्हणून मग मी इथं आणि 8 GBचं 16 GBचं पेनड्राईव्ह एकसारखं आहे तुम्हाला सांगतो. तर म्हणून मग मी काय केलं, तर 16 GBचं इथं लिहून ठेवलेलं आहे 16 GB म्हणून. आणि एक दुसरं आहे त्याचे पण मी 8 GBचं एक पेनड्राईव्ह म्हणून लिहिलेलं आहे. तर ते मी त्याच्यावर पण असं सेम टू सेम स्टिकर करायचं. तुम्ही पण करा, त्याच्यामुळे गोंधळ होऊ नये. असं करून तुम्ही चिकटपटीने चिटकून घ्या, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि दुसरी गोष्ट ते म्हणजे ह्याची प्राईजविषयी, तर प्राईज तुम्ही मार्केटमध्ये जाऊन विचारा, कारण काय काय म्हणजे प्राईज कमी जास्त होते. तर तुम्ही प्राईज दुकानात जाऊन विचारा. आणि एकदम लाईट वेट आहे, एकदम सहज आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो, वापरू शकतो. जास्त करून मी तर म्हणतो, जर तुमचा फोटो तुम्ही काढत असाल, व्हिडिओ बनवत असाल, तर तुम्ही जास्त स्टोरेजवालाच तुम्ही हे खरं म्हणजे पेनड्राईव्ह तुम्ही घ्या. तर आज आपण इथेच थांबूयात, भेटूयात नवीन व्हिडिओ. गणपती बाप्पा मोरया.